रात्रीचे 8 वाजत आले होते. धो धो पाऊस बरसत होता. विजाही कडाडत होत्या. नवीन आपल्या खिडकीपाशी पुस्तक घेऊन वाचन करण्यात मग्न होता. पुस्तकाचे नाव होते एका भूताची कथा. आजच त्याने ते लायब्ररीतून आणले होते. जेमतेम 8-10 पाने त्याने वाचली होती. नवीनचे वाचन सुरूच होते आणि बाहेर निसर्गाचा तांडवही सुरू होता. खिडकीत बसलेल्या नवीनला खिडकीतून मस्तपैकी बाहेर पाहता पाहता कथा वाचताना मजा येत होती. सतत पडत असणारा पाऊस, बरसणाऱ्या धारा रात्रभर तरी थांबायचे नाव घेणार नाही असा अंदाज त्याला आला होता. आता उठून जेवण करून घ्यावे म्हणून तो उठला. मेसचा डबा उघडला. आज मटणाची भाजी होती. मेसवाली मावशी नॉनव्हेज खाणाऱ्यांना आठवड्यातून 1 दिवस नॉनव्हेज तर इतरांना गोड पदार्थ देत होती. नवीन जेवण करणार तोच लाईट गेली. नवीन उठला आणि एक मेणबत्ती त्याने खिडकीजवळच्या टेबलवर लावली. नंतर लाईट आल्यावरच जेवावे असा विचार करून त्याने डबा पुन्हा लावला आणि पुन्हा तो पुस्तक वाचायला येऊन बसला. पुस्तक हातात घेतले आणि बाहेर पाहिले. मातकट रंगाच्या पाण्याचे लहान मोठे ओहोळ भरभरून वाहत होते. तसे नवीनचे घर हे जरा एकांतीच होते. आजूबाजूला वस्ती होती पण खूप विरळ. आणि नवीनच्या घराच्या जरा दूरच पण त्याच्या खिडकीतून बाकीची घरे दिसत होती. पाऊस आपला तसाच धो-धो बरसत होता आणि तोच नवीनने पाहिले. कोणीतरी पावसात भिजलेली व्यक्ती हातातली सुटकेस डोक्यावर धरत धावत पळत गेट उघडून आत येत होती. ती व्यक्ती दरवाजाजवळ येऊन दरवाजा ठोठावू लागली. नवीनने जाऊन लगेच दार उघडले. ती व्यक्ती पूर्ण ओली झाली होती. केसातून पाण्याचे थेंब टपकत होते. अंगात थंडी भरल्याने थरथर कापत होती. मला जरा वेळ इथे निवारा देता का? खूप पाऊस सुरू आहे. थंडीने त्याला बोलणेही होत नव्हते. तो अंग आकडून उभा होता. हो, या ना, या. नवीनने त्याला आत घेतले. कपाटातला टॉवेल त्या व्यक्तीच्या हाती देत नवीन म्हणाला, घ्या, डोके पुसून घ्या. मी तुम्हाला माझे कपडे देतो. बदलून घ्या. त्या व्यक्तीने टॉवेल हातात घेत म्हटले, नाही, नको. म्हणजे कपडे आहेत माझ्याकडे. तो डोके पुसत म्हणाला. त्याने अंग कोरडे केले. सोबतच्या सुटकेसमधील कपडे बदलले आणि नवीनजवळ येऊन तो बसला. तो आताही थोडा थरथरत होता. नवीनने त्याला पांघरण्यासाठी चादर दिली. नंतर त्याने याच्यासाठी स्वयंपाकघरात जाऊन चहा केला आणि त्याच्या हाती देत म्हणाला, घ्या, तुम्हाला बरं वाटेल. त्या व्यक्तीने चहा घेतला. मग त्याला थोडे बरे वाटू लागले. तो नवीनला म्हणाला, सॉरी, तुम्हाला त्रास दिला आणि थँक्स, पण तुम्ही मला घरात घेतले, चहा दिला. त्यात काय एवढं? वेळ प्रसंग सांगून थोडीच येत असतो. आज तुमच्यावर आहे, उद्या माझ्यावरही येऊ शकतो. धन्यवाद, तुमचे मन खरंच खूप मोठे आहे. ती व्यक्ती नवीनला म्हणाली. पण इतक्या पावसात तुम्ही कुठे चालला होतात? नाव काय तुमचं? कुठे राहता तुम्ही? नवीनने त्याला विचारले. मी ललित, जवळच्याच गावात राहतो. कामानिमित्त इथे आलो होतो. तसा मित्र असतो इथे, पण नेमका तो आज घरी नाही, गावी गेलाय. मग मी असाच गावी निघालो तर हा पाऊस सुरू झाला. मग तुमचेच घर दिसले आणि इथे धावत आलो. ती व्यक्ती नवीनला म्हणाली. अच्छा,
तर तुमचे नाव ललित आहे. तुम्ही काही काळजी करू नका, इथे आरामात राहा. सकाळ झाली की तुमच्या गावाला जा. नवीन म्हणाला. तोच लाईट आली. नवीन ललितला म्हणाला, बरे झाले, लाईटही आली. आपण जेवण करून घेऊ. नको नको, तुम्ही जेवण करून घ्या, मला भूक नाही, ललित म्हणाला. असं कसं, जेवावं तर तुम्हाला लागेलच. चला या, म्हणत नवीनने जेवण 2 ताटात वाढून घेतलं. दोघांचीही जेवणं आटोपली. नवीनने ललितला पांघरून घालून दिले आणि तोही पलंगावर अंग टाकून पुस्तक वाचू लागला. काय वाचत आहात तुम्ही? ललितने विचारले. मी एका भूताची गोष्ट वाचत आहे. पुस्तकाचे नावच आहे एका भूताची कथा. नवीन म्हणाला. तुम्हाला भीती नाही वाटत? ललितने नवीनला विचारले. कशाची? नवीन म्हणाला. भूताची. अजून कशाची? भूताच्या भूवर जरा जास्तच जोर देत ललित म्हणाला. मुळीच नाही. नवीन ललितकडे पाहत म्हणाला. तुम्हाला आवडतात भयकथा वाचायला? ललित म्हणाला. हो, मला खूप आवडतात भयकथा वाचायला. आणि जेव्हा भूताची एंट्री होते ना, मला खूप इंटरेस्ट येतो वाचण्यात. मला भूताच्या गोष्टी एवढ्या आवडतात की मी आजपर्यंत भरपूर पुस्तके वाचली आहेत भूतांवरची. अगदी ज्याला कोणाला भूताच्या गोष्टी माहीत असतील, मी त्याच्याकडून त्या गोष्टी ऐकतो, म्हणजे ऐकतोच. माझ्या जवळजवळ सर्व मित्रांकडून मी भूताच्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, नवीन म्हणाला. पण एवढी आवड चांगली नाही, तीही अशा गोष्टींबाबत ज्यांचा जीवनाशी संबंधच तुटला आहे. आणि सांगायचं म्हणजे जाऊ द्या. काय जाऊ द्या? नाही, सांगा ना, काय सांगायचे आहे तुम्हाला? नवीन म्हणाला. अहो, भूतांच्या एवढ्या गोष्टींचं वेड चांगलं नाही. ज्याला भूताच्या गोष्टी खूप आवडतात त्याला भूत भेटायला येतात म्हणतात, ललित म्हणाला. काहीही, मुळात भूत नसतातच. माझा मुळीच विश्वास नाही भूतांवर. हे पुस्तकच बघा ना, एका भूताची गोष्ट. याचा जो लेखक आहे म्हणे तो आता जिवंत नाही आणि त्याचे भूत झाले आहे म्हणतात. आणि जो कोणी हे पुस्तक वाचतो त्याला त्याचं भूत भेटायला येतं म्हणून. पण मी नाही मानत या गोष्टी आणि म्हणूनच मी हे पुस्तक वाचायला आणलं. थोडेफार वाचलंही. अजूनपर्यंत तरी नाही भूत भेटायला आलं, नवीन म्हणाला. बापरे, नका वाचू मग हे पुस्तक. खरंच नका वाचू, ललित म्हणाला. भूत वगैरे काहीच नसतं. बरं सांगा, तुम्हाला येते का भूताची गोष्ट? येत असेल तर सांगा ना, नवीन ललितला म्हणाला. नाही, ललित अडखळत बोलला. म्हणजे तुम्हाला येत नाही भूताची गोष्ट? एकही माहीत नाही, नवीन म्हणाला. म्हणजे येते, पण खूप भयानक आहे ती. एवढी भयानक की खूप भीतीदायक. घाबराल तुम्ही, ललित म्हणाला. आता तर मला ऐकायचीच आहे. ती सांगा, सांगा ती गोष्ट. पाहतो किती भीतीदायक आहे ती, नवीन म्हणाला. सांगतो मग, ऐका तर. असाच तुमच्यासारखाच एक माणूस होता. त्याला खूप भूतांच्या गोष्टी आवडायच्या. सतत जो भेटेल तिथे जाईल. तिथल्या लोकांना फक्त भूतांच्या गोष्टीच विचारायच्या. फक्त भूत भूत अनभूत. अशाच तुमच्यासारख्याच भूताच्या गोष्टींचं पुस्तक वाचायचा. मग एके दिवशी असाच तो बसलेला असतो त्याच्या घरात पुस्तक वाचत. एका भूताची गोष्ट. ललित एवढे सांगतो आणि अचानक लाईट जाते. नवीन उठतो आणि टेबलावर मेणबत्ती लावतो. मेणबत्ती लावून नवीन पुन्हा येऊन पलंगावर भिंतीला पाठ टेकून बसला.
आणि म्हणाला, पुढे काय होतं मग? ललित म्हणतो, आता राहू द्या ना, ती कथा खूप भयानक आहे. लाईटही नाही, अंधार आहे सगळीकडे. भीती वाटेल तुम्हाला. नाही वाटत भीती. तुम्ही सांगा पुढे काय होतं ते. मला अंधाराचीही भीती वाटत नाही. मुळात माझा भूतावर विश्वासच नाही, तर काय भीती वाटेल? सांगा आता पुढे काय होतं. नको. अहो, तुम्हाला वाटत नाही तरी मला वाटते ना. मी नाही सांगणार, ललित म्हणाला. प्लीज सांगा आता. मी एवढा आधार दिला तुम्हाला, पावसात घरात घेतले. तुम्हालाही एवढे माझ्यासाठी करावेच लागेल, नवीन म्हणाला. ठीक आहे, ललित उठत म्हणाला आणि भिंतीला पाठ टेकवून बसला. मेणबत्तीच्या उजेडात भिंतीवरच्या त्या दोघांच्या सावल्या भेसूर भासत होत्या. तुमची इच्छाच आहे तर मग ऐका, पण जर तुम्ही घाबरले तर मी जबाबदार नाही. ललित मेणबत्तीकडे एकटक पाहत म्हणाला. हो, सांगा आता, करा सुरुवात कथेला, नवीन अजून उल्हासात येऊन म्हणाला. बरं, सांगतो तर मग. ऐका त्या माणसाची गोष्ट, ललित थंडपणे म्हणाला. नंतर शांतपणे त्याने मेणबत्तीकडे एकटक पाहत सांगायला सुरुवात केली. त्याला भूतांचं खूप वेड होतं. कुठे लग्नाला गेला किंवा वाढदिवसाला अथवा कुणाच्या बारशाला 4 लोक जमले की याचे सुरू व्हायचे, भूताची गोष्ट सांगा, भूताची गोष्ट सांगा, भूताची गोष्ट सांगा. अचानकपणे भूताच्या भूवर अत्यंत जोर देत मोठ्या आवाजात ललित जवळजवळ ओरडलाच. त्याच्या अशा ओरडण्याने नवीन जरा हबकला. त्याला असे हबकलेले पाहून ललितने शांतपणे त्याच्याकडे हळुवारपणे मान फिरवत थंड डोळ्यांनी म्हटले, अगदी कुणाच्या मैतीलाही त्याचं तेच. अहो, हवे वेड, पण इतके? ललित नवीनकडे पाहत शेवटचा इतके हा शब्द तुटकपणे म्हणाला. आता त्याच्या डोळ्यात कमालीचा थंडावा दिसत होता. कुठलीच हालचालही तो शरीराची करत नव्हता. त्याच्या डोळ्यात आता कुठलेच भाव दिसत नव्हते. तसाच तो नवीनकडे शांत डोळ्यांनी पाहत म्हणाला, अशा माणसाचं काही खरं नसतं. भूताची आठवण जास्त काढू नये म्हणतात. जेवढं आपण भूत म्हटलं त्या भूतांना जाणवणी होते त्याची. नंतर ललितने पुन्हा मान मेणबत्तीकडे वळवली आणि मेणबत्तीकडे एकटक पाहत त्याने पुन्हा सांगायला सुरुवात केली. कुणी रोगानं मरतं, कुणी अपघातानं, कुणी जीव देतं तर कुणी जळून, तर कुणी पाण्यात बुडून. या सर्वांची भूतं खूप भयानक असतात. अहो साहेब, बाळणपणात मेलेल्या बाईचंही भूत होतं, आणि गर्भातच मेलेल्या अर्भकाचंही. लहान लेकरांच्या रडण्याच्या वेळी अवेळी येणारा आवाज, तर अंगणात उभं असलेलं जळलेल्या माणसाचं भूत, रस्त्यापलीकडच्या मोकळ्या जागेत दिसणारं अपघातानं अवेळी मेलेल्या माणसाचं भूत. ही भूतं त्यांच्या जगात खुश असतात, पण माणसं, जिवंत माणसं त्यांना सतत आवाज देतात, त्यांच्या गोष्टी विचारून, त्यांच्या गोष्टी सांगून, तर कधी त्यांच्या गोष्टींची पुस्तकं वाचून. अशाच तुमच्यासारख्या. ललितने पुन्हा एक वेळ नवीनकडे पाहिलं. असाच तोही होता, मूर्ख. त्याला खूप जणांनी सांगितलं, समजावलं, नको इतका या गोष्टीत पडू, पण तो पडलाच. कळलं मग भूतांना ह्याच्या मनाचा आवाज, भूतांबद्दलची उत्सुकता, आवड पोहोचलं त्यांच्यापर्यंत. एवढे बोलून ललित थांबला. तो अगदी चुपच, फक्त एकटक नवीनकडे पाहत होता. नवीनला मनातून भीती वाटत होती, पण तो दाखवत नव्हता.
पण ललितला असं चूप पाहून नवीनचा थोडासा थरकाप उडाला. बाहेर पाऊस मुसळधारपणे बरसतच होता. विजांचा कडकडाटही आता ऐकू येऊ लागला होता. नवीनने घड्याळात पाहिले. रात्रीचे 10 वाजत आलेले होते. घड्याळात काय पाहत आहात? तुम्हाला जाणून नाही घ्यायचे का पुढे त्या माणसाचे काय झाले? ललित म्हणाला. रात्र खूप झाली. नवीन म्हणाला. मग काय झालं? संपली तर नाही ना? ललित नवीनकडे एकटक पाहत स्वतःच्या खांद्याला हिसका देत म्हणाला. नंतर पुन्हा नजर मेणबत्तीकडे वळवत ललित पुढे अतिशय घाईघाईत न थांबता बोलू लागला. अशीच पावसाळी रात्र होती. विजा चमकत होत्या. ढगांचा गडगडाट सर्वदूर पसरला होता. अशा या रात्री तो घरात एकटाच होता. आपल्या आवडीनुसार जेवण वगैरे करून तो घरात पुस्तक वाचत बसला. एका भूताच्याच कथेचं. आणि अचानक लाईट गेली. त्याने मेणबत्ती पेटवली. वाऱ्याच्या येणाऱ्या झोतामुळे ती मेणबत्ती फडफड करीत होती. अगदी अशीच या मेणबत्तीसारखी. टेबलावरील मेणबत्तीकडे बोट दाखवत ललित म्हणाला. तोच नवीननेही मेणबत्तीकडे नजर वळवली. खरोखरच मेणबत्तीची ज्योत हवेमुळे फडफड करीत होती. नवीनच्या कपाळावर घर्मबिंदू जमले होते. तोच ललित उठला आणि सांगू लागला. तोच दरवाजा वाजला. इतक्या रात्री कोण आलं असेल? त्याने खिडकीतून बाहेर डोकावून पाहिले. ललित खिडकीतून स्वतः बाहेर डोकावत पाहत म्हणाला. एक वाटसरू आश्रयाला आला होता. अगदी पावसात चिंब झालेला. याला दया आली. त्याने दरवाजा उघडला आणि तिथेच घात झाला. नव्हता उघडायला पाहिजे दरवाजा त्याने. ललित बाजूच्या भिंतीवर हाताने बुक्क्या मारत चिडून बोलला आणि अचानक रडू लागला. ललितचा असा अवतार पाहून नवीन खूप घाबरला. पण तरीही नवीनने घाबरतच विचारले. मग काय झालं? नवीनचा आवाज ऐकून ललितने भिंतीवर बुक्क्या मारणे अचानक बंद केले. तो हळूहळू नवीनकडे वळला आणि म्हणाला. मग तो माणूस मेला ज्याने दरवाजा उघडून वाटसरूला आश्रय दिला होता. कारण तो वाटसरू नव्हता, एक भूत होता. ललित नवीनकडे हळूहळू पावलं टाकत येत बोलला. त्या भूताला चहा दिला, जेवण दिले, अंथरूण पांघरूणही दिले. पण तो भूत तर त्याचा जीव घ्यायला आला होता ना की ह्या सर्व गोष्टींसाठी. ललित नवीनकडे हळुवारपणे पावलं टाकत सांगत होता. तो भूत याला म्हणाला. तुला खूप आवडतात ना भूत? मग ये आमच्याच जगात, भूत होऊन जा. अगदी हळू आवाजात ललित म्हणाला. तो माणूस भूताला नाही म्हणत होता. खूप विणवत होता. पण ते भूत काहीच ऐकायला तयार नव्हतं. नंतर तो माणूस त्याच्या घरात मेलेला दिसला. माहीत आहे तो मेलेला माणूस कोण होता? ज्याचा त्या आश्रित बनून आलेल्या भूताने जीव घेतला होता. ललितने नवीनला विचारलं. कोण होता? नवीनने विचारले. पण नवीन आता खूप घाबरला होता. तुला अजूनही कळले नाही तो माणूस कोण होता? ललितने मान वाकडी करत दात विचकत नवीनला विचारले. नवीन आता काहीच बोलायच्या मनस्थितीत नव्हता. तो माणूस ललित होता. हो, मी होतो तो, ज्याचा भूताने जीव घेतला. काय चूक होती माझी? फक्त भूतांच्या गोष्टींचा नाद होता मला. आवड होती. हो,
होती जरा जास्तच. म्हणून काय मारून टाकायचे? पण आता मीही तेच करणार. नाही सोडणार कोणाला. जे माझ्यासोबत झालं ते सर्वांसोबतच झालं पाहिजे, अगदी तुझ्यासोबतही. ललित डोळे फिरवत नवीनकडे पाहत म्हणाला. नवीन खूप घाबरला होता. आता ललित हळूहळू नवीनकडे पाय उचलू लागला. चल माझ्यासोबत. भूताची गोष्ट ऐकायची आहे ना? चल, मी सांगतो. आता तूही भूत बनणार. तुला सोबत घेऊन जाणार म्हणत ललित नवीनच्या गळ्याजवळ आपले हात नेऊ लागला. नको, माझ्याजवळ येऊ नकोस. नको येऊस माझ्याजवळ. नवीन जीवाच्या आकांताने ओरडत होता. ललितचे हात मात्र हळूहळू समोर सरकत होते. नवीनच्या गळ्याभोवती ते आवरायला उत्सुक होते. आणि तोच नवीन जोरजोराने हसायला लागला. इतका का त्याला हसू आवरेना. तो पोट धरून गडबडा लोळायला लागला. इतके त्याला हसायला येत होतं. नवीन खूप हसत होता आणि त्याला असे हसताना पाहून ललितही जागेवरच थांबला. आता तो नॉर्मल झाला आणि त्याने नवीनला विचारले, तुम्ही असे अचानक का हसायला लागले? तुमची ॲक्टिंग बघून. नवीन हसू आवरत म्हणाला. पण तुम्हाला कसं कळलं की मी खोटं बोलत आहे, ॲक्टिंग करत आहे म्हणून? ललित आपल्या जागेवर जाऊन बसत म्हणाला. कारण की भूताला कळतं कोण भूत आहे किंवा नाही ते. नवीन अचानकपणे गंभीर होऊन बोलला. म्हणजे? ललितने घाबरून विचारले. नवीनने घड्याळात पाहिले. रात्रीचे 11:30 वाजत आले होते. घड्याळाचा सेकंद काटा ठराविक वेगाने फिरत होता. त्याचा होणारा आवाज तेथील शांतता भंग करीत होता. आता पावसाचा जोरही ओसरला होता. नवीन आणि ललितच्या सावल्या त्या अंधारात भिंतींवर भयाण वाटत होत्या. खिडकीतून येणाऱ्या वाऱ्याच्या झोताने मेणबत्तीची ज्योत फडफडत होती. नवीन खिडकीजवळ उभा राहून बाहेर शांतपणे पाहू लागला. अशीच एक रात्र होती. ललित, असाच धो पाऊस कोसळत होता. मी हे पुस्तक घरी घेऊन आलो होतो वाचायला. एका भूताची गोष्ट या नावाचं हे पुस्तक आमच्या लायब्ररीमध्ये खूप वर्षांपासून पडून होतं. यात एका भूताची गोष्ट सांगितली आहे लेखकाने, जे लोकांना घाबरवत असत. पण या पुस्तकाच्या लेखकाचा अचानकपणे रहस्यमय मृत्यू झाला. तो कसा मेला माहीत नाही, पण नंतर लोकांना वाईट अनुभव येऊ लागले. जो कुणी हे पुस्तक वाचायला न्यायचा त्याचा मृत्यू व्हायचा. नंतर अशी गोष्टच पसरली की या पुस्तकाचा लेखकच येऊन पुस्तक वाचणाऱ्याचा जीव घेतो. पण माझा यावर विश्वास नव्हता. मी हे पुस्तक घरी घेऊन आलो होतो आणि रात्री वाचायला बसलो होतो. मी जवळजवळ काही पाने वाचली होती. तोच खरंच त्या पुस्तकाचा लेखक या पुस्तकामधून बाहेर आला. मला कळून चुकले की हे पुस्तक शापित आहे, पण वेळ निघून गेली होती. मी माझ्या जीवाला केव्हाचा मुकलो होतो. ही घटना जवळजवळ 5 वर्षांआधीची आहे. तेव्हापासून मी इथेच असतो. कुणी येत नाही इथे. फक्त आज तू आलास. एवढे म्हणून नवीन चूप झाला. तोच लाईट आली. ललितने घड्याळात पाहिले. 12ला 5 कमी होते. आता ललितही जोरजोरात हसायला लागला होता. नवीन मात्र अजूनही पाठमोराच उभा होता. ललित हसतच म्हणाला, काय तुम्ही पण माझाच डाव माझ्यावरच उलटवत आहात. मानलं भूताला कळतं कोण भूत आहे आणि नाही ते. हो, मी भूत नाही,
पण तरीही मला माहीत आहे की तुम्हीही भूत नाही. ललित नवीनला म्हणाला. कशावरून मी भूत नाही? नवीनने ललितला प्रश्न केला. तो अजूनही पाठमोराच उभा होता. ललित त्याच्या मागे जाऊन उभा राहिला आणि म्हणाला, कारण की तुमची ही सावली माझ्यासारखीच मेणबत्तीच्या उजेडात दिसत होती आणि तुमचे प्रतिबिंबही या आरशात दिसत आहे. पहा. ललित त्या दोघांच्या मागे असलेल्या भिंतीवरील आरशात पाहत म्हणाला. नवीन आता ललितकडे वळून पाहू लागला. ललितने नवीनला ते आरशातील प्रतिबिंब पुन्हा पुन्हा दाखवले. आरशात ललितच्या मागे उभा असलेला नवीन स्पष्टपणे दिसत होता आणि अचानक नवीनचे प्रतिबिंब हळूहळू नाहीसे झाले. तसे ललितने मागे वळून पाहिले तर मागे नवीन उभा होता. ललितने पुन्हा आरशात पाहिले तर तिथे नवीन दिसत नव्हता. ललित विजेच्या वेगाने नवीनपासून दूर झाला. कोण आहेस तू? मी नवीन. मी तुला सांगितलेली माझी कथा ही सत्य होती. घड्याळात बघ, 12 वाजलेत रात्रीचे. रात्री 12 नंतर आमचे प्रतिबिंब, आमची सावलीसुद्धा दिसत नाही. असे म्हणत नवीन पुन्हा खिडकीकडे वळून उभा राहिला आणि ललितचा जोराचा हार्ट अटॅक आला. नवीन मात्र मंदपणे हसत होता. आणि काही वर्षांनंतर असाच धो-धो पाऊस कोसळत होता. अनिल या पावसात पुरता भिजला होता. कुठेतरी आश्रय घेणे महत्त्वाचे होते. तोच एक घर अनिलला दिसले. अनिल धावत पळत तेथे पोहोचला आणि त्याने गेट उघडले. तो धावत आत गेला आणि दरवाजा ठोठावला. दरवाजा उघडला गेला. खूप पाऊस आहे. मला फक्त आजची रात्र इथे आसरा द्याल? अनिल थंडीने थरथरत म्हणाला. तोच कोण आहे ललित? टेबलावर पुस्तक वाचत बसलेल्या नवीनने ललितला विचारले. वाटसरू आहे नवीन साहेब. आसरा मागताय रात्रभर, ललित म्हणाला. मग येऊ दे की, नवीन हसतच म्हणाला व पुस्तक वाचण्यात मग्न झाला. या बसा, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येतो. तोपर्यंत हा टॉवेल घ्या, डोके पुसून घ्या, म्हणत ललित आतमध्ये निघून गेला. आरशात मात्र ललित आणि नवीनचेही प्रतिबिंब दिसत होते. पण तुम्ही नका जाऊ कधी. अशी वेळ आली तर कुणाकडेही पावसात आश्रय नका मागू बरं. नवीनकडे तर मुळीच नाही.